नमस्कार दर्शक हो. आज ऑगस्ट महिन्यातील पहिला रविवार हा फ्रेंडशिप डे म्हणून साजरा केला जातो की ज्याला आपण मैत्री दिवस म्हटलं जातो. तर मैत्रीला वयाचं बंधन नसतं, जातीचं बंधन नसतं, मैत्रीला विचाराचं बंधन नसतं. कोणत्याही कारणानं एकमेकाची मैत्री होऊ शकते. आपण मैत्रीची व्याख्या जर काय करायची म्हटलं झालं तर असं म्हणू शकतो की पडत्या पावसासुद्धा डोळ्यातील अश्रू जी व्यक्ती ओळखते ती म्हणजे मैत्री. आणि आपण आता अलीकडच्या काळामध्ये पाहतो की एक जी गझल गाजली की दुःख आडवा याला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. तर ही मैत्री याची व्याख्या आहे. मैत्रीचं रूप खूप वेगळं आहे, विस्तृत जग आहे. तर आज आपण या मैत्री दिनाच्या निमित्तानं परिवर्तन न्यूजच्या माध्यमातून आपण आंबे तालुका पंढरपूर या गावातील ग्रामीण भागामध्ये आजही एक मैत्री जिवंत आहे की ज्यांची जातीधर्माच्या पलीकडची 55 वर्ष वयाची मैत्री आहे की या दोन आजोबांची भाऊ आणि नाना आहेत माझ्यासमोर. त्यांची मैत्री आहे. तर नेमकी त्यांची मैत्री कशी जुळली, मैत्रीच्या प्रवासामध्ये अनेक वेगवेगळे किस्से यांच्यामध्ये घडले, राजकारण आलं, तुरुंगवाससुद्धा आला आणि जातीधर्माच्या पलीकडे जाऊनसुद्धा आज वयाची 50-55 वर्ष झाली यांची मैत्री आहे. तर त्यांच्या मैत्रीचा प्रवास नेमका काय आहे तो आपण उलगडणार आहोत. माझ्यासमोर भाऊ आहेत, नाना आहेत. भाऊ नमस्कार. नमस्कार. काय नाव? माझं नाव आत्माराम शिंदे. बरं. आत्ता वय किती आहे? काय माझं आहे 72 वर्ष. 72 वय. तुमची आणि नानाची जी मैत्री आहे ती तालुक्यात बऱ्यापैकी गाजलेली मैत्री आहे. होय. कशी मैत्री सुरुवात कशी झाली काय? सुरुवात ती त्याच्या कामातून इथं सरपंच ज्यावेळेस बबन गायकवाड होते हां. त्यावेळेस त्याच्याशी आम्ही जरा मैत्री होती त्यांच्याशी. बरं. सरपंचाची मैत्री होती. सरपंचासंग. आणि मग सरपंचामुळं आम्हाला बी त्याचं मेंबरशिप मिळाली. 1978 साली इलेक्शन झालं त्या टायमाला आम्ही त्या ठिकाणी मेंबर म्हणून काम केलं. हां, काम केलं. बरं. आम्हाला त्याच्यानंतर 79मध्ये जे अशा काही घटना घडल्या हां. त्या घटनेमध्ये आम्हाला ती थोडा दुरावा झाला. बरं. त्यातून ती बबन गायकवाड वगैरे वारले. हां. मग आम्ही दोघं जे राहिलो त्या ह्याच्यामध्ये आम्हाला त्या संदर्भामध्ये त्या गुन्ह्यामध्ये आम्हाला शिक्षा वगैरे झाली. आम्ही जेलमध्ये गेलो. जेलमधून आता जवळजवळ 18-20 वर्ष भोगून बाहेर आलो. परत बाहेर आलो. आणि तरी पण आम्ही आपल्या एका ठिकाणी एका जाग्याला व्यवस्थित एकमेकाचा समन्वय साधून राहिलो. बरोबर. म्हणजे कुणाचं काय देणं घेणं नाही किंवा लेणं देणं नाही. फक्त प्रेम, मैत्रीचं प्रेम. एकमेकाला सुखदुःख म्हणजे काय कधी आम्हाला तशा काही अडचणी आलेल्याच नाही आहेत. एकमेकाचं सहकार्य घ्यावं असं वाटण्यासारखं. मग आम्ही आपलं खुश असतो. खाऊन पिऊन सुखी समाधानी आहोत. ह्याच्याबद्दल आपल्याला काय सुद्धा वाद नाही. आज मैत्री दिवस आहे, फ्रेंडशिप डे आहे. होय. कसं बघताय हे आजच्या दिवसाकडं? आजच्या दिवसाकडं आम्ही फ्रेंड म्हणून समजे फ्रेंडशिप डे हा शब्द खूप महत्वाचा आहे. तर या फ्रेंडशिप डे वयामध्ये ह्या फ्रेंडशिप हे आपण तरुण वयाला आकर्षण असेल, परंतु आज जर दाजीचं वय बघितलं, नानाचं वय बघितलं, 70-72 वय आहे. या वयामध्ये फ्रेंड शब्द उच्चारणं किंवा ते समजून घेणं हे सुद्धा खूप वेगळं आहे. तरी सुद्धा ह्यांची जी आत्मीयता आहे ती खूप भाऊ तुमची म्हणजे वेगळं वाखण्याच वगैरे. तर आपण नाना पण आहेत. नाना नमस्कार. अरे नमस्कार. मैत्रीचा आज दिवस आहे. ऑगस्ट मधला पहिला दिवस रविवार जो असतो तो मैत्री म्हणून केला जातो. तुमची 50-55 वर्ष वयाची मैत्री आहे. कसं बघताय ह्या मैत्रीकडं? मैत्री सुरुवात कशी झाली काय? सुरुवात म्हणजे काय आहे, ग्रामपंचायतीला ती होता, मी होतो, ते बबन गायकवाड होतं. तुम्ही किती नंबर वार्डात नव्हता? 2 नंबर वार्डात. आणि हे 3 नंबर वार्डात. मग एकाच पार्टीत नव्हता का? एका पार्टीत, एकाच पॅनल मध्ये. एकाच पॅनलमध्ये. बरं. तर त्या अशाच करण्यात आपली दोस्ती झाली. 10-5 वर्ष आम्ही ती ग्रामसेवक हे म्हणजे राजकारण केलं. आणि पुन्हा जे आमच्या मागे अशा काही घटना वाईट घडलेल्या मग आम्ही ती संपवून बी आमची आम्ही हाय आतापर्यंत. आता 30-35 आम्हाला 75 वय आहे तरी बी आमची दोस्ती एका प्रेमानं अगदी काय. पहिलं पूर्वीचं गावात इथं बघितलं तर इथं 2 गट चांगले होते. कोळीचं एक असेल किंवा गायकवाड शिंदे हे असेल त्या काळात. तेवढ्या ह्याच्यामध्ये मग तुमची मैत्री कशी जपत आला? मग जपलं म्हणजे असं एकामेका जीवाला जीव लागले ते आमचं तुटलाच लागली. एखादा प्रसंग काय आला गाव त्यामध्ये? नाही काय आला कोणाचा नाही, त्याचा नाही, माझा नाही. म्हणजे दाजी अडचणीत आहे आणि तुम्ही मदतीला गेलाय किंवा तुम्ही अडचणीत आहे. होय. तसं एकामेकाला आम्ही सहकार्य करतो. म्हणजे अडचण
काय अडचण आलेली बाबा चल इकडे किंवा काय आपलं असं आहे तसं आहे म्हणलं तर आम्ही एकामेकाला सहकार्य करतो. हां. मग आता तिथून बाहेर आल्यानंतर हां. मी ते तुमच्या ह्याच्यातला काय एखादा प्रसंग वाईट झाला प्रसंग हां. तिथून तुम्ही बाहेर आलात होय. त्या काळात पण तुम्ही 15 वर्ष तिथं आत एकत्र राहिला होय तिथून पण असं वाटलं नाही का आलं एकमेकामुळे कुठं असं करायला लागलं घडलं आपल्याला वाईट घडतंय. आता हे जे नाद सोडून देऊया कारण माणसाची संगत पण होय होय अशा तसं कधी वाटलं तर का? नाही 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 त्याला बी वाटलं आणि मला बी वाटलं. हां. आम्ही कुणाचं काही कुणा वळल्यापासून पाहिजे देत नाही आपल्याकडे चुकच नाही कुठली. आता बऱ्याच वेळ गावात कशी म्हणजे त्या नादी लागून नको हां. ती संगतीला असं आहे काय तसं कुणी आहे. बोलणार नाही आम्हाला ना आम्ही बी कुणाला बोलणार नाही. बरं. हां. दिनक्रम कसा असतो आता दोघांची भेट वगैरे कधी होती काय? भेट रोजच होती. हां. रोज गावात मी आलो की ह्याच्यापाशी येतो 5-10 मिनटं बसायचं उठायचं पान सुबा खायचं पुन्हा जा आता तुझ तू वैरीला माझी जातो बळ्याला. म्हणजे व्याप आहे म्हणा हा शेताकरता. हा या पाहिजे या पशी आहे ते गुरु आहे ते परपंच आहे. मग तुमची पुढची जी पिढी आहे तुमची मुलं वगैरे येणं जाणं असतं होय त्यांना माहीत आहे. हां. ते दाजी कुठं असतो आमच्या मलाशीला माहीत असतो. हां. ती दोस्ती आमच्या वडिलाची कुठं आहे तर आमच्या आत्मादाजी पैसे असतो. हां ना तुम्हाला एक प्रश्न की घरी एखादा प्रसंग सुख दुःखाचा झाल्यानंतर इथं भाऊच्या इथे प्रकर्षानं जाणीव होते असं कधी झालं का काय? काही नाही तसं तशाला काय प्रसंग आलाच नाही आहे. बरं. प्रकर्षण जाणीव होण्यासारखी प्रसंग झाले तसं नाही आहे काय ते? मग ही मैत्री एवढी घट्ट राहण्याचं कारण काय? कारण काय नुसतं प्रेम हां एकमेकाचं प्रेम हां जास्त का सहवास हां हां. म्हणजे आता जेलमध्ये जो 18-20 वर्षाचा सहवास झाला मी तोच जवळ प्रश्न तुम्हाला आहे हां. की ती असं कोण म्हणलं नाही का ते एकमेकाला संगतीमुळे तिथं जायला लागले आता ह्याचा नाद करायला नको संगत नाही सोडूया. नाही नाही तसलं काय नाही तसलं काय सुद्धा कोण कोणी- गावात कोण म्हणलं नाही का तुम्ही? हां. नाही बोलणार नाही तिथे कोण. बरोबर. आम्ही बी कुणाला विषय बी नाही संगत पुन्हा संगतीचा प्रश्न येत नाही जी काही योग्य होतं आणि मनाला सुद्धा योग्य वाटल्याशिवाय ती घटना घडलीच नाही. हं. आणि ते जाऊ द्या हां. आताच्या तरुणाची पोरं आहे ती बोलणार. होय. ती मैत्री आहे पण ते संगत वेगळी राहते व्यसन हां, लागते हां, ती लागते. त्याला काय सांगता येईल ते? आम्हाला तशी व्यसनं त्यांनी ही वाईट व्यसन करू नये हं, चांगली गोष्ट नाही आहे ती. हं, आपण शिक्षण वगैरे घ्यावं पुढं काहीतरी पुढचं पाऊल टाकावं काहीतरी विकास कसा करता येईल ती करावं. बरं बरं आणि ह्या लोकांना सांगून सुद्धा काही कळत नाही काही लोकांना. हं. ज्यांना काय कळतंय ती आपले मार्ग पकडून आपल्या आपल्या कामाला लागलेले आहेत. बरीच पोरं आता लागली ती सर्व्हिसला वगैरे इकडे तिकडे ट्रेनिंग. शिक्षण ही महत्त्वाचं आहे शिक्षणासाठी त्यांनी आपलं ही बरं, करावं. तुमच्या दोघांची रोज भेट कुठे होती चल गावात? गावात इथं गावात होती इथे येते ती हां हे माझ्या वाईट आहे. ते माझं महादेव होतं रोज ते हित असतात म्हणजे सुखदुःखात प्रसंगात काय झालं आपलं हाय, लगेच. आणि कुठं गावाला मिळून फिरून जायचं असतं तर? जायचं जातो दोघांनी आम्ही. मिळून. हां, बरं, जातो कुठं आम्ही. कुठं फिरला आजपर्यंत दोघं? मंगळवेढा फिरतो पुण्याला फिरतो पुण्याला गेलता का? पुण्याला जातोय पुण्यात दोस्त आहेत आपलं. बरं. हां. बोलू ते काय मला- वारीला कोण कोण गेलता? आम्ही दोघं जातोय. दोन मिळून वारी केली का? होय. किती केल्या वाऱ्या? अशा लय 10-5 केल्या. एक खरं हे बॉन्डिंग आहे लक्षात घेण्यासारखं. होय. खरं तर आपण बऱ्याच वेळा मैत्री कशी होते ते गरजेपोटी सुद्धा होऊ शकते किंवा मला कुठे एखादी अडचण आली असेल किंवा मला मदत लागली किंवा मला आर्थिक कोणतरी मदत केली म्हणून त्याच्याबरोबर मैत्री झाली असा काहीतरी हेतू ठेवून मैत्री काही दिवसापुरती होऊ शकते. परंतु कोणताही हेतूच नाही कोणाकडून काय नाही, बिलकुल नाही. दोघांकडून एकमेकाकडून काय काय नाही घेणं. अपेक्षा नाही. ही अपेक्षा नसताना जी मैत्री आहे निरपेक्ष भावनेची मैत्री आहे ती मैत्री एवढा खर्च एकामेकाला खायला प्यायला काय कुठल्या गोष्टी ती कसं एवढं चालतं काय प्यायचं ते कसं? आमचं एका त्या जवळ असलं तर माझ्याकडे असलं तर त्याच्याकडे ते काय दोघांचं. तर हे सुद्धा आणखीन काय सांगता ह्यांना व्यक्त होऊ द्यात आपण बोलण्यात कसं तर ह्यांना अडचण येते आहे. हां काय नाही तर अडचणीचा काय प्रश्न नाही आहे. हां पण आमचं जे काय चाललेलं आहे आमच्या मनानं हां इतरांचं काय कोणाचं ऐकायचे प्रश्न येत नाही का तर आपणाला चांगलं कळते. मी सुद्धा शाळा शिकलेलो काहीतरी 8वी-9वीपर्यंत माझी झाली शिक्षण. बरं बरं मग ही जवळजवळ 68-67 ही शाळा सुटली माझी. आणि तिथल्यापासून ही 78मध्ये ही इलेक्शन चालू झालं. मग तो तरुण असता हो, नुसतं होय होय लग्न वगैरे झाले असते 26-27 वर्षाचं तो लग्न झालं होतं. आणि लग्न झाल्यावर 1-2 वर्षात ही राजकारणाच्या ह्याच्यामधून काहीतरी घटना घडली आणि त्यातून आम्हाला थोडंसं दुरावून जेलमध्ये जावं लागलं. 18-20 वर्ष त्यातच काळ गेला. ज्या जवानीमध्ये जे काय प्रपंच करायला पाहिजे होता तो काळ निघून गेला व्यर्थ बरं बरं या जेलमध्येच. मग आत्ता आलो येऊन बी आम्हाला जवळजवळ 20-25 वर्ष 98ला मी सुटलो ती जवळजवळ 95ला सुटला. बरं मग तिथून बाहेरून पुन्हा आयुष्याची पुन्हा नवी हा सुरुवात. आयुष्याची नवीन सुरुवात केली.
खूप काय समाधान म्हणजे काय टेन्शन वगैरे काय आलंच नाही. ताण घेतला हां. नाही. म्हणजे ह्याचं कुटुंबाची खूप मोठी जबाबदारी असणार आहे, अगदी, भूमिका हां. असणार आहे. मुली 2 आहेत तर फक्त 2 मुलीची लग्न होऊन झाली गेली जिकडे तिकडे. आता 2 आम्ही पती पत्नी आहोत. धन्यवाद. नाना तुमचं काय कौटुंबिक पार्श्वभूमी कशी काय? घरची हां. हे ठीक आहे समजा. बर 2 मुलं आहे ती. हां. एक मुलगा बँकेत आहे, अर्बनला तिकडे इसबाईला राहतं. बर मी इथं आंब्याला राहतो. एक धाकटा मुलगा, शेती आहे 5-6 एकर बर बर. बाग आहेत. नानाला शेती काय? ह्याला आहे बर मला. दोघं एकमेक शेताकडे जाणं वगैरे जातो की सणावारला एकत्र हां येणं. येतो जातो त्याच्याकडे. इथं आलं ह्याची काय इथे शेती नदी काढली शेती. बघायचं, एकामेकाशी बोलायचं, हं. काय पुन्हा जे एकामेकाची चर्चा आनंद, काय बोलणं चालणं, काय ठरलं. कशा असं वाद होते का दोघात आता? नाही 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 म्हणजे एखादी घटना घडली, तू त्याला कशाला मग तिथं गेला, कशाला असं म्हणला? नाही कवाज नाही. बर हा कवाज नाही. हं. इथे बी म्हणणार नाही, मी बी म्हणणार नाही त्याला. हा. म्हणजे जे जे व्यक्तिगत प्रश्न आहेत ते हा चालेल. एकच शब्द आहे त्याचा, येईल ती माझा आणि माझा येईल ती त्याला. बर बर. हा त्याने सांगेल ते ऐकणार, मी सांगेल ते बी ते ऐकणार. एखादा प्रसंग असा काय तुम्ही शब्द टाकला त्यांना हा आणि त्याने मोडला ना, असा हां. प्रसंग एखादा? नाही नाही बरं. हा, नाही का आम्ही कशाला नाही मोठे तर चरबई करत बसतोय. आपलेच जेवढं स्वस्त आहे आपल्याला जपतंय तेवढंच बोलणार आपण. तर ही खरं मैत्री आहे, कारण मैत्रीमध्ये एकमेकाच्या जर मर्यादा जर आपण चांगल्या पद्धतीनं सांभाळल्या तर मैत्रीचं नातं हे खूप अतूट राहू शकतं. तर ह्यांची ही मैत्री आहे. ही मैत्री जरी आज ह्यांचं वयाचं 70-75 वर्ष असतील आणि मैत्रीचं 50-55 वर्ष वय जरी असलं तरी आज ही मैत्री त्यांची ती नवीन चिरतरुण असल्यासारखी आहे, खूप घेण्यासारखं आहे. आपण सुद्धा मैत्रीमध्ये जर अशा चांगल्या पद्धतीने आदर्श घेतलात आणि निस्वार्थीपणे जर मैत्री जपली तर आयुष्याचा जो आनंद आहे तो आयुष्याचा आनंद आपण चांगल्या पद्धतीनं घेऊ शकतो. खऱ्या अर्थानं आज ह्यांच्या आयुष्याची सायंकाळ होत आहे 70-60 नंतर आयुष्याचा उतार लागलेला असतो. आज ह्यांचं 70-75 वय आहे, तरी आयुष्याच्या एका शेवटच्या टप्प्यावर आहेत, तरीसुद्धा ही मैत्री त्यांनी चांगल्या पद्धतीने जपली आहे. आणि मैत्रीच्या माध्यमातून दोघंही सांगतात की आम्ही समाधानी आहोत. माणूस आयुष्यामध्ये पैसा खूप मिळवेल, परंतु समाधानी राहणं हे त्याच्या मनावर अवलंबून असतं आणि त्यासाठी जीवाभावाचा मित्र असणं खूप गरजेचं आहे. हा मित्र यांनी एकमेकांच्या आयुष्यामध्ये पैसा कमवला नसेल, खूप श्रीमंत झाले नसतील, परंतु जीवाभावाचा मित्र मिळून मनाची श्रीमंती आणि मैत्री श्रीमंती यांच्याबद्दल नक्कीच आहे. हीच श्रीमंती तुम्हा आम्हालासुद्धा यांच्या माध्यमातून मिळू देत. ह्याच तुम्हालाही मैत्री दिनाच्या पुण्याच्या एकदा शुभेच्छा. कॅमेरामॅन दत्तासह बालाजी फुगारे, परिवर्तन न्यूज, आंबे.